जिथं जिथं होतो अन्याय तिथं तिथं होतो माझा प्रेम. माझं नाव राकेश. तुझा जीवावरती जगणाऱ्या राख्या मेला. आता येतो फक्त कामगारांना न्याय मिळवून देणारा राकेश. माझ्या आकाशला तू का घेऊन आला? विचार विचार, तुझा पोराला विचार. पप्पा पप्पा माझी काहीच चूक नाही पप्पा. माझ्या भिकाऱ्याची हिंमत कशी झाली अंगाला हात लावायची? भिकारी मी नाही, तुम्ही आहात. तुम्ही कामगारांना मरण प्रयत्न देऊन त्यांच्याकडून काम करून घेतात आणि दिवाळीकडून त्यांच्या हातावर शिल्लक पैसे देतात. आकाशला का मारला हे सांग अगोदर. आमच्या जीवावरती वाढणारा गाव गुन्हाना आम्हाला शिकवले पप्पा. ए ठाकरे, मरण आवर नाहीतर तो कुणासमोर बोलतो याचा भान आहे की काय तुला? चांगलं माहित आहे आपल्याच कंपनीचं काम करायला एखादा जनावराप्रमाणे वागण्याला घर कशी जवळ. याचा परिणाम घडणाऱ्या आकाशात शेत घेताना विजेचा फटका बसला तर जरुरी जावं लागेल. ह्याचा विचार गरुड कधीच करत नाही. तुझे छानपणा आता पुरे झालाय. अरे आकाशच्या अंगाला हात का लावला असतो? हे तुमच्या आकाशने कंपनीतल्या अनिताच्या इज्जतीवर हात टाकला. नाही पप्पा. सांग मला, हात देतात. अरे या पोरीला छेडला, ही तुझी बहीण करणार होती ना? आणि हो, ती एक विद्वान आहे. अरे माझ्या पोराला तिला हात लावला तर बिघडला कुठं? अरे निर्लज माणसा, का का त्याला इज्जत दे, गरीबाला इज्जत दे, कामगाराला इज्जत दे. हा राकेश जिवंत असेपर्यंत कामगारांच्या इज्जतीला अथवा अधिकाराला धोका पण त्याला देणार नाही. हे ध्यानात ठेव. पप्पा नाही, no sense. बोल. अरे बोल. काय रे? दिवसाच्या आत मिळेल तो मूर्त काळ. अरे माझ्या सीताच्या वडिलाजवळ बोलणं येत. तुझं काय मत आहे शीतल विषयी? मी तुमच्या शब्दाबाहेर पुढे आहे बाबा. हो ना? आगाताच्या आता भटीना फोन लाव आणि मुहूर्त काढ आणि शीतल व आकाशच्या लग्नाची नवीन पत्रिका छापायला जाऊ नये. काय मामा का सांगितलं तुम्ही? माझ्या शिखरचा आकाशचं लग्न. माझी शिखर माझ्या दूर होणार हे कसं शक्य आहे? नाही, शीतल माझ्यापासून दूर होणार नाही. ती मला कधीच धोका देणार नाही. शीतलचं लग्न माझ्याबरोबरच होणार. हो, माझ्याबरोबरच होणार. प्रचोदयात. श्रीमन्महागणाधिपतये नमः. गणपतीला नमस्कार करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी कुंभजलेस्मिन् सन्निधिं कुरु. वरुणाय नमः. वरुणाला नमस्कार करा. सर्व इष्टमित्र मंडळींना अक्षता मिळाल्या का? शुभमंगल.
ज्वाली कंपनी ऑन टाइम. वेळ होते की मला. हो आले. हे घ्या. सीता, तू रागावलीस तर नाही ना माझ्यावर? मी लग्न अगोदर नको नको वागत होतो म्हणून. नाही हो, ते काहीच तुम्ही मनाला लावून घेऊ नका. मीही लावून घेतलेलं नाही. खरंच पौर्णिमाचा चंद्र माझ्या घरी होता. तुम्ही पण ना, चला सावट कुठे. हे माझ्या हृदयाच्या गुलाब गुलाब. अगं आताच आपले दिवस मोज मजा करायचा आहे. जर का त्यातलं सुगंध संपलं तर मग काय? तुम्ही पण ना. तुझ्यात सागे भरले आभात रंग.
You are my sweetheart. Sheetal, I am getting too late. Now I want to go. Bye. चौकात हा मोहन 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 तू असं का वागतोयस म्हणजे अर्थ सरळ आणि सोपा आहे घरात थांबत नाही जेवत नाही सतत ऑफिस मध्ये असतो स्वतःला अशी शिक्षा का देतोयस तू शिक्षा अगं माझ्या स्वप्नाची राग रांगोळी झाली सर्व काही संपलं राहिला तर फक्त काठेरी वेदना कधी मला मला आबाच्या शब्दामुळे आकाश बरोबर लग्न करावंच लागलं रे लग्नाच्या आधी एक वेळा देखील मला असं वाटलं नाही का इतक्या कसं झाला होता का मी तुला तसं नाही रे मोहन माझ्या जीवनात सोनेरी किरणी लागल्या होत्या सर्व काही जगाची आठवड्या गेलं का गं माझ्या प्रेमाची असं खेळ खेळलीस तू अशी अर्ध्यावर साथ सोडायची होती तर मग माझ्या जीवनात का आली होतीस का आली होतीस स्वतःला सांभाळ रे सांभाळ स्वतःला तू सांगते तुला स्वतःच्या तोंडानं सांभाळून अगं कुठला गुन्हा केला होता म्हणून एवढी मोठी सजा दिली तर तुम्हाला आपण साथ जन्माची साथ मिळायची स्वप्न पाहिजे होती ना होय मोहन पण आबाच्या माझंही बरोबर आहे म्हटलं माझ्यासारखा अनाथाला आपली मुलगी कोण देणार ना मला घर ना दा मग माझ्या उपकारावरती वाढलो परमेश्वरा किती दुःखद प्रसंग आणून ठेवलाच नाही तुम्हाला जिला मी माझी पत्नी म्हणून आणणार होतो तिला आकाशी पत्नी बनवून प्रेमाच्या स्पर्धेत मला खोटं ठरवलं तू खोटं ठरवलं कोण आहे मी या जगात मामाच्या उपकारावरती वाढणार त्यांच्या अन्नावरती जगणारा भिकारी मोहन मला क्षमा कर रे मोहन मला क्षमा कर त्याला क्षमा करायला मी काही देऊ नाही आता तर राहील फक्त एक जिवंत प्रयत्न बस कर माझ्या काय होत नाही बस कर असं नको बोलू मग सांगा सुद्धा आता कसा जगू मी तुझ्याशिवाय कसं राहू मी तुझ्याशिवाय सांग ना ग नको रे असा त्रास करून घेऊस मोहन नको सुद्धा सुखी हो पण एक सांगू इच्छितो मी तुला तुझ्यापासून दूर होणं कठीण होईल ग मला खरंच कठीण होईल कोण आहे मी या जगात माझ्या मनात कळेल भिकारी करणार हे काही म्हणजे काय असे अपराध माझे म्हणून हे या घटनेत घडले तरी कळणार पण नाही यालाच म्हणतात डोळे मिटून दूध पिणे नक्की काय म्हणत आहे तुम्हाला मला काही म्हणायचं नाही मी अशी थट्टा मस्करी केली तुम्ही चहा घेणार का
चहा कुठे चालला? बरं, बरं, बरं. कोण शंभ्या तू कधी येलास? नमस्कार. आता आलो. आणि सर्व मंडळी तुम्ही लग्नाला केलेला खर्च पाहून पारावरच गेली. काय त्याचे लोण्या, काय त्या लाडू, अजून छोटा लाडू. अरे लग्न दिनानाथ कारखानीच्या मुलाचा होता, रस्त्यावर भीक मागणाऱ्या भिकाऱ्याचा नाही. हा तू कशाला आलास ते बोल. माझं ते येऊ ते येऊ काय ते काय ते हे काय ते ते हे हो ते माझी दक्षिणा राहिली होती किंवा बस येतो घेऊ. मेली सारी श्रीमंत मंडळी एक चहा सुद्धा विचारत नाही. पैसे मात्र वेळेवर देतात. वेळेवर देतात पैसे. काय जमलं ना हे काय बाबा रे, पैसे देतात की कुणाकडून घेतात? हे, तुला रे काय करायचं ते? चोंड्या नको तिथं नाक खोपसू नको. हा का चोंड्या कुठलं? सकाळी सकाळी मांजरासारखा हवा. हो अंधश्रद्धेचे कुठले हे 4 पायाचे मांजर नसून 2 पायाचे तुमचे भावी जावळे आहे. हे हा, आणि तू- तुम्ही माझे भावी जावळे म्हणजे म्हाताऱ्यांचं. हे गणबा, तू माझा जावई नाही, मी तुझा सासरा नाही आणि तुझा त्यांना फौज सुद्धा नाही. कळलं? हा ढकळ्यासारखं माझं प्रेमाचं आड आहे, रेल्वेच्या पाटाचा. याचा आता सिग्नल तोडायलाच हो. हे, माझ्या मंत्रितेला त्या राघू बरोबर लावतेस काय? रघु काय रे कसोबा? काय बोलतो? हा? काही नाही हो, म्हणलं ढकलूची टीव्ही केव्हा फुटेल आणि सगळी इष्ट मला भेटेल. हे, तुला टाकून म्हणतो? हे कोण म्हणाला? मी नाही म्हणालो. मग कोण म्हटला? अहो, तो राघू तुमच्या बाबतीत म्हणत होता. राघू, हे तू हे खरं सांगतोस? मी कशाला खोटं बोलू? हे काय मूर्ख, महामूर्ख, शतमूर्ख, गाढव. हे, तुला म्हणतो? मी नाही. मग? असं तो तुमच्या बाबतीत म्हणत होता. कोण? मी कशाला म्हणू? तो राघू? हा, डबलू मामा असं तो म्हणाला. अरे त्या राघूची एवढी मजल केली, मस्ती आली हरामखोरा. मी टाकल्या काय? तुम्हाला सुद्धा म्हणाला. आणि तरी सुद्धा तुम्ही मला पहिला राघूच म्हणतो ना? हा, तरी सुद्धा तुम्ही ते म्हणते त्याच्यावर तर लागायला तयार आहे. नाही आता त्याला करतो हा, सगळं. करून टाका. त्याला करतो हा, करून टाका. राघूला. आणि मला काही कळलं ना, तुला पण करून टाका. आता राघूचं काही खरं नाही. पण माझं मुलीचं लग्न हा गेला, चंपू पण गेला. काहीतरी काम म्हटलं असेल. कोण आबा? या या. अरे आता मुलांनीच कंपनी सांभाळायला हवी.
अरे कंपनीची कामे करून आमचे काळ्याचे पांढरे होत आले. आता थोडा विसावा घ्या म्हणतो मी. संप भेटला का? हो, संप मिटलाय. तो राकेश गद्दार निघालाय. हरामखोराने पैशासाठी मांडवाळ केले आणि संप मिटवला. नाही तर नुकसान झाले असते तुझे दिनाना. माझ्या काळजाचा तुकडा मी तुझ्या स्वाधीन केला. आबा, अरे आबा, तू काळजी करू नको. अरे तुझी मुलगी तीच माझी मुलगी. तिला काही कमी पडू देणार नाही. शीतलपेटा, अगे शीतलपेटा, आबा आले. मला काळजी वाटते. ती लहान असताना तिची आई गेली. तिच्या पश्चात मी तिचा बाप आणि आई या दोन्ही भूमिका पार पाडल्या. मी माहेरीला परती झाली माझी सांभाळून घेते. अरे आबा, अरे तू मला शंका धरू नको. अरे मी तुझा मित्रच आहे ना. शंका ही घातपती असते. एकदा का मूळ धरला की ती आपोआप वाढत जाते. तसं नाही. माझी गरीब पोर तुमच्या घराण्याची अटी नियम माहीत नसतील तिला. तिची ही चूक झाल्या. बसा आबा, बसा सावकाश, बसा. मुलीची तुम्ही काळजी करू नका. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. हा, तुम्ही दोघंही बोलत बसा. ते आलोच. मला तुझं वेदना करतो. जे झालं तर झालं. मोहन माझ्याशी बोलत नाही रे. घरात राहत नाही, जेवतही नाही. सारखा उदास असतो. पोरी, पोरी, तुझ्या मनात नसताना सुद्धा माझ्या शब्दाप्रती तू आकाश करून लग्न केलं. स्त्रीचं जीवन असंच असतं का? कोणता पत्नीचं, कधी कोणाची माता, कोणाची पत्नी, कोणाची कन्या, कोणाची प्रेयसी. तिला स्वतंत्र असतं नसतं का? मी सुद्धा तुला दिलं नाही स्वतंत्र. त्याला तुला विसरत मला येतो. चहा नको मला. तुझी ही अवस्था पाहिली आणि चहा नको मला. पोरी, चहा नको. माझी काळजी करू नका. माझी काळजी करू नका. सुखी राहा. सुखी राहा. सुखी राहा पोरी. अरे अरे समा, ये बस ना. पुष्कळ दिवसांनी आलास. बस. काही एक विचारू का तुला? अरे विचार काय म्हणतोय? विचार ना. मोहन दादाला का फसवलास? नाही रे समा, माझा नाईलाज झाला होता. नाईलाज. ताई, ताई, प्रेमात असंच होतं का ग? मग प्रेम कशाला करायचं माणसानं? जर हृदयाला चटके बसले असतील तर प्रेम तरी का करावं? ताई, ताई, त्याची अवस्था बघत नाही का माझ्यानं? अगं, तुझ्या रूपाने आनंदाची पहाट उगावली होती त्याच्या जीवाने. ताई, ताई, असं कसं माणसाच्या नशिबी येते? कधी प्रेमाची वेडी आशा दिसते तर कधी दुःख. समन, तू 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 माझा ऐकणार नाही. तूच त्याला समजाव समन. काय समजू आणि कसं समजावू त्याला? प्रेम नगरीत आलेल्या महापुराने वाहत गेलाय तो. अक्षरशः मनाच्या चिंधड्या चिंधड्या झालाय त्याचा. त्यातून रक्ताचा सडा पडायचा बाकी राहिला ताई. समन, आता तो फक्त दगड बनून राहिला आहे ताई. ताई, ताई, त्याची जरा देखील दया आली नाही का तुला? आता तूच काहीतरी मार्ग दाखव ताई. त्याला तूच काहीतरी मार्ग दाखव. समन, समन, माझं ऐकून तरी घे समन.
हॅलो, कोण? माने, टेंडर मिळालं? छान छान. आता आपल्या कंपनीचं नाव होणार. हा, आकाश कुठे गेलाय? व्हॉट? आकाशने कंपनीत होते? आकाश, आकाश, तू कुठे गेला होता? त्या राकेशला जीवाला घेऊन. त्या राकेशला संपायला मला कामगारासमोर बदनाम केलाय त्याने. त्याच्याचमुळे संप घडलं होतं पप्पा. आकाश, हो नको तो विचार मनात आणू नको. अरे त्याला आपण कंपनीतून काढून टाकले ना, आणि आपल्या कंपनीचा हिताबाबतीत तू विचार कर. तुझ्या बाप अजूनही जिवंत आहे. आपण फक्त राकेशसाठी का टाकायचं? तो पूर्णपणे अडकला पाहिजे. पप्पा त्याने माझं अपमान केला त्याचं काय पप्पा? अरे कोंबड्या पुढे धोंड्यात टाकून ती झुंजवतात, तसेच एकेकाला झुंजवत ठेवलं पाहिजे. हा राकेश आपला काय करणार आहे? तू जा आणि आतमध्ये विश्रांती घे. काट्याला हे काय सुचलं की का? कंपनीत उत्पन्न वाढवायचं सोडून हा कारखाने, एक कारखाने बाहेर. हो डाक्या, हो माझ्या घरात पुन्हा काय आलास? तुझी दलाली बाहेर काढायला आलोय. कुठे गेला तो तुझा वळवळणारा कुत्रा? त्याला सांग तुझा वळवळला बंद ठेव. आणि जास्त मोठेपणाच्या आव्हानाचा प्रयत्न केलास तर त्याचा कुत्रा बाहेर काढेल मी रस्त्यावर. राख्या, ए राकेश बोलायचा, नाव आग्राने द्यायचा. तुझ्या जीवावरती वाटायला राख्या मेला. आता आहे ना फक्त राकेश कामगारांचा हितकर्ता. दोन्ही मग पळे माघारी जा. या वाघाच्या वेळेस शिरला आहेस तू. फुकटचा भरून जाते. तू वाघ. हो हो, मी वाघ आहे. अरे वाघाचा कातरा पांघरलेला तू लांडा आहेस, लांडा. राकेश, ए तू मास्टर. नाही द्यायचा. जर काय माझा पुराणा तू मला मारायला आल्याची माहिती दिली ना, तर तुझे हे प्रतिष्ठित घर शहरात जमीन लोक करतील. एवढा कंटाळा आहे तुझा अमानुष वागण्याला. तो सापाला दूध पाजायला पाहतोस की काय? साप कोण आणि उंदीर कोण हे तुला लवकरच कळेल. अरे तुझ्या पोकर धमकण्याला मी घाबरणारा नाही. हा दिनात कभी मी घाबरेगा नाही आहे. अरे तुझ्या सारख्याला मी पुरण उरलेला बाप आहे, बाप. अरे मला मारायला पोरं पाठवून स्वतः मात्र मागे राहिला. आता बांगड्यावर बांगड्या. राकेश, नाही जमणार, नाही जमणार. राकेश, पप्पाचा हक्क. अरे विपत असेल तर माझ्याशी जमणार. अरे काय रे एवढं महाग आलं तुझा श्रीमंतीला की मला मारायला पोरं पाठवून स्वतः काय रे मागे राहिलास? हा भेटला असता ना तिथंच सुद्धा पाडला असता. खलास? हा? हा म्हणाला. राख्या, सोड त्याला. राख्या, राख्या, सोड त्याला. कारखाने, संपू का तुझा अंश? अरे माझ्यावरती हात टाकतं
आणि अंडीचा मृत्यू जर अंकल लवकर. पप्पा त्या मोहनने मुद्दामून ऍक्सिडेंट केले असेल. चुप! चल, गाडी काढ अगोदर. डॉक्टर का तुझी काळजी घ्यायला हवी. तुला बरं वाटत नाही का? अहो, तुम्ही एकदम बुद्धू आहात. तुम्हाला कळत कसं नाही? काय ते? आता आपल्या घरी पाहुणा येणार आहे. कोण? आबा येणार आहे? नाही हो, मग कोण येणार आहे? हे बघा, आता तुम्ही बाबा होणार आहात. काय सांगतेस काय? माझी गुड न्यूज. मी बाबा आणि तू आई. हो स्वीट. ठीक आहे. आज मला खूप चालू झालंय का? हे बघा, हा पुढे असं दुडमुसलेपणाने वागू नका. ओके बाय स्वीट. पण शीतल, बाळ माझ्यासारखं नसावं. हं? तो तुझ्यासारखा प्रेमळ असावा. खरंच? ठीक आहे. हा पुढे असं दुडमुसलेपणाने वागूच नका. ओके. डॉक्टर काय म्हणाल? गाडी काळजी करण्यासारखं नाही ना? होय पप्पा, आता काळजी करण्यासारखंच आहे. म्हणजे काय म्हणायचंय तुला? पप्पा पप्पा तुम्ही आजोबा होणार आहे. आजोबा. हो का? काय सांगतोस काय पोरा? मी आजोबा होणार? म्हणजे मी ग्रँडफा? आय एम हॅपी. कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅच्युलेशन. काय मग सीता, कसं वाटतंय? मामाजी, आज तुम्ही दोघांनी आमच्या घराण्यात कोणत्या प्रकारची बातमी देऊन आमच्या घराण्याची इज्जत वाढवली तुम्ही. आज मी जाम खुश आहे. जा, आज जाऊन तू फ्रेश हो. हो पप्पा. घरात नाजूक गोडसा कळी वाटत. नातोंडाच्या राज्यात मी आजोबा होणार आणि त्याच्या सोबत मी खेळणार. मी आजोबा होणार, त्याच्या सोबत खेळणार. सुगंध पसरलाय घरात. आनंदाची बातमीची चावल लागलेली दिसते. नाही म्हणजे घरात पारित्या भरलेला दिसतोय. You bastard! I say get out! तुझ्यासारख्या गुंडाने माझ्या घरात येण्याचा प्रयत्न का केला? मी सामाजिक कार्यकर्ता आणि कामगारांचा नेता. म्हणून आपल्या स्वार्थासाठी तू कामगारांना बळी दिलास आणि स्वतः मांडव करून तो लखपती झालास. त्यालाही डोकं लागतं. तसं ते सर्वांनाच असतं. फक्त चालवायला हवं. लोक म्हणतात हा जग सूर्याभोवती फिरते, पण नाही. हे जग फक्त पैशाभोवती फिरते. बसू नका. I say get out! हे काय तर मी धक्के मारून घरातून हाकलून दे. Out! अरे तुझा आणि माझा सामान काढतात कुठला? संपला. काम झालं की संबंध संपला. पण कडकडेस, तुझे अजून गुपित बाकी आहे. डाव मात्र व्यवस्थित केला जा.
गुपित कसलंय गुपित तो नाही आता सांग पण भेटलाय तुला त्यासाठी पैसे सुद्धा मिळाले अरे घाबरतोस कशाला यो बास्तार मला घाबरतात म्हणतो ए आवाज खाली ठेवायचा काय आवाज खाली हा राकेश म्हणजे काय वाटलं तुला इंग्रजीत काही बडबडलं तर मी गप्प बसेन अरे अमावास्येचा रात्री घडला खेळ सारा अरे अमावास्येचा रात्रीचा घडला खेळ सारा तुझ्या आयुष्याचा मांडला पसारा काय बडबडतोस तू का का घर घर फिरून आला चक्कर येऊन पडशील काय का रे सांगू सांगू का आता का तुझे अमावास्येचा रात्रीचा खेळ किती हवेस हो तुमचा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे 15 लाख द्यायचा मांडवाली झाली तर बघ नाही तर अमावास्येच्या रात्री घडलेल्या प्रसंगाची बातमी पेपर मध्ये देऊन तो जे आयस अमावास्येसारखं काळ कुट्ट बनले यो रास्कल ए दम नाही घ्यायचा 15 लाख नाही तर अशी काय आग लावेल तुझ्या आयुष्याला की यो बास्तार जा काय करायचं ते करून घे डॅमेज साला या राकेशला आता कसं